ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. उच्च न्यायालय सर्किट बेंच कोल्हापूर यांच्या न्यायालयात जिल्हा शल्यचिकित्सक सिंधुदुर्ग कार्यालयानं 25 डॉक्टर कार्यरत असल्याचं प्रतिज्ञापत्र सादर केलं. मात्र यातील काही डॉक्टर केवळ कागदावरच असून प्रत्यक्षात रुग्णालयात दिसतही नाहीत. ही दिशाभूल कशासाठी व का यासह रिक्तपदी व 25 वैद्यकीय अधिकारी कार्यरत असल्याबाबतचा लेखी खुलासा द्यावा अशी मागणी उपजिल्हा रुग्णालय कृती समितीनं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर यावळ यांच्याकडे केली आहे. बरं, दुसरं ते आपल्या या न्यू बिल्डिंगमध्ये वर तेव्हा जी समिती आलेली त्या समितीला मी सांगितलेलं अर्धा मजला नुसतं भंगार आहे, बरोबर, आणि ते 2002 पासून म्हणजे 24 वर्ष आहे. अर्धा भाग काढलेला आहे. मॅडम तुमचा निघतोय ना पगार का 6-8 महिन्यांनी एकदा देत आहे? संपला विषय. तसाच त्या डेप्युटी डायरेक्टर मानेचा निघतोय, श्रीपाद पाटीलचा निघतोय, सगळ्यांचे पगार खाताय. मग का होत नाही? आयवॉश आहे नुसता, तपासणी होते वगैरे काय मला सांगता तुम्ही? आय एम अ पोस्ट ग्रॅज्युएट फ्रॉम मुंबई. आय नो एव्हरीथिंग इन डिटेल व्हॉट्स हॅपनिंग. बरोबर की चूक तुलाही माहिती आहे. मग हे नाही चालणार नॉनसेन्स. हे तुम्ही, मी आता शब्द वापरणार पण तो अनपार्लिमेंटरी, फसवताय. तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, ही सगळी सिस्टीम. मग हे मग हे करायचंय का नुसतेच कागद आणि अहवाल आणि अमुक आणि तमुक? व्हॉट नॉनसेन्स. आता हायकोर्टाने ऑलमोस्ट ताशेरे ओढायला आले. दे आर फिलिंग द कन्सर्न. कारण सामान्य माणसाचे प्रश्न आहे जन्म मरणाचा. कमाल वाटते का? पण त्याच्यात तुम्ही हे ते काय अमुक आणि स्क्रॅप काढलं. अरे खेळ चालू आहे काय? त्या नाहीतर कोण तो आहे ना स्ट्रक्चर ऑडिट करणारा, त्याला 24 तास इथे थांबवायचं. अँब्युलन्स जात आहेत, जा अँब्युलन्स बद्दल, बस जा, गो अलॉंग विथ अँब्युलन्स. बघा काय होते गोव्यात. एकही इथला राजकीय नेता नाही की ज्याचं गोव्यामध्ये एवढं वजन आहे की आमच्या पेशंटना लगेच घ्या.